तर आता आपण फायनली उस्मानाबादमध्ये आलो आहे. उस्मानाबाद सिटीमध्ये. म्हणजे आता टार्ट झाले उस्मानाबाद सिटी. अजून पुढे आपल्याला सिटी यायला लांब आहे. अजून लांब म्हणजे 1-2 किलोमीटर. सिटी हे टार्ट झाल्या फक्त. काय आलं रे सेट आहे. हां मग मी काय म्हणलं तुला हात बित चेक कर. हां फक्त बरी झाले. हातात ते दिसलं ते का चमनची त्या काय नाही फक्त त्याला वाटलं की असं अँगल चेकले वाटलं चुकले वाटलं. तर अँगल सगळं बरोबर आहे. आता झालं स्टार्ट उस्मानाबाद. पहिला अण्णाभाऊ चौक आलेला आहे आता. ओ राडा मामा बाटल्या घेऊन कुठे चालले तेवढ्या. काय आज काय बस ईद काय तर आहे वाटते आज. अण्णाभाऊ चौक आहे. आता पुढे शिवाय चौक येते. ज्या पुढे बार्शी नाका. बैल बिले सोडले तिथे उस्मानाबादमध्ये. बघा आमचा उस्मानाबाद कसा आहे. आला आता बैल मधीच. म्हणून आमच्या उस्मानाबादमध्ये गाडी पळवायला का जास्त जमणार नाही. फक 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 फक. चेक कर. बघू शकता आमच्या जिल्ह्यात किती गटार घाण किती कसं आहे काय आहे. जिल्हा आमचा खतरनाक आहे तेवढाच. काय तेवढा मोठा नाही आमचा जिल्हा. लेटेस्टमध्ये आहे. पब्लिक सिटी नाही आमच्या इकडचे. जिल्ह्यामध्ये काय काय पाहिजे तर रस्त्यामध्ये नुसते गटारच. त्याच्या यायला अर्धा बाबा आहे तुम्हाला तर रस्ता भेटणार. आता इंडिकेटर दाखवलेत दादानी इंडिकेटर दाखवलेत. पण आता कुठे जाणार दादा काय माहीत. तर चला आपल्याला आता रस्ता भेटला जाता. तर जाऊ जरा जल्दी जाऊ तिथून. कारण की नाही तर अजून रस्ता भेटायचा नाही आपल्याला. हो हायवे ड्रायव्हर आल्या मध्ये आताच. खतरनाक. कसा वाटला आमचं उस्मानाबाद तुम्हाला. म्हणल्यावर का अजून पुढे बघा दाखवायचं तुम्हाला उस्मानाबाद आमचा काय नाही. आमचा तालुकावर आहे बाबा. आमचा जिल्हा. चेक कर. ओहो ए बाय. रस्ते नाही तिकडले बरोबर. दुसरे काय नाही गाडी पळवायला काय. आणि कोण कुठून पण अडवा येते. त्यामुळं गाडीच पळवायचं नाही ना. सगळं आज काय गर्दी काय तेवढी नसते. ते रस्ते नाहीत छोटे आहेत रस्ते. भाऊला काय झाले काय माहीत. कुठं जायचं आहे काय त्याला माहीत नाही.
महाराजांचा चौक आला, शिवाजी महाराजांचा. MH44 कुठला आहे का मला, इंडिकेटर पण लावत नाही तिकडे आमच्या इकडे. महाराज आता आज आपल्याला सरळ जायचं आहे, कारण की इकडंच आपल्याला जायचं आहे. कसे रिक्षावाले खतरनाक अक्षय. आपल्याला वेळ ते टाकता गाडी. बरं जाऊ दे बाबा, इकडे घे असले. हो का, एक नंबर चुत्या माणूस अक्षय चुतिया. कसा आहे उस्मानाबाद? हॅलो उस्मानाबाद. हो आरटीवाले मामा कुठे चालला? इकडे ट्रॅफिक पोलीस पाठीमागे लागले. नाही लागत रे. आपण इकडून गाडी घेतलो होतो पुढून. अरे कुठे गेलं शोरूम आपलं? कारण आपण गाडी इथूनच घेतलंय उस्मानाबादमधून. बजाज शोरूममधून. चेहरा बोर झाला मला का चेहरा. एवढ्या रस्त्यांमध्ये गाड्या घालायच्या इकडे. मला असं वाटलं की रस्ता चुकला आपण जरा. नाही बरोबर आहे वाटते, काय कळणार मला इकडं. बरोबर आहे. रस्ता चुकला काय की आपण जरा काय माहीत नाही. आपण कन्फर्म करू, चेक करू, कुणाला तरी विचारू नाही समोर तर त्याला काय. होंडा शोरूम. ओय खड्डे बी आहेत मध्ये रस्त्यात. कारण आपण इकडे येत नाही जास्त कधी उस्मानाबादला. जास्त करून आपण लातूर सोलापूर इकडेच आपलं आमचा जिल्हा असून सुद्धा आम्ही जास्त येत नाही इकडे. कारण की इथे काहीच भेटत नाही तेवढं दुसऱ्या जिल्ह्यासारखं. होईल 4-5 वर्ष सिटी बी आमची पण, उस्मानाबाद पण होईल डेव्हलप. बजाज शोरूम येत आहे, इथून गाडी घेतलो होतो आपण.
बार्शी नाका बाबा. कुठे कुठे मी कधी आलो ना इकडे जास्त. भावांनो आपण चुकलोय रस्ता. आपण चुकलोय रस्ता. हे नाही इकडं. आपण लय बाहेर आलो आता. उस्मानाबादच्या बाहेर आलो आपण.